आता पंतप्रधानांना पुढच्या वर्षी 10 वर्ष होतील. त्यांनी त्या काळामध्ये वेगवेगळ्या राज्यामध्ये कुठं कुठं काय काय भूमिपूजन केलेली आहेत, त्याची कामं कशी चाललेली आहेत हे बघण्याकरता खास दिल्लीवरून एक हेलिकॉप्टर इकडे पाठवलेलं होतं. आणि ते 10-10 समुद्रात वेगवेगळ्या ठिकाणी जायचं गिरीशजी, पण कुठं स्मारकच दिसत नव्हतं. भूमिपूजन केलं ते 10-10 जायचे की अशी काय लाट आली, असं काय वारं आलं, असं काय सुनामी लाट आली. महाराजांचं स्मारक गेलं कुठं? अध्यक्ष महोदय, काल छत्रपती शिवाजी महाराजांच्या राजकारणासाठी वापर करून असा आरोप केला तर कदाचित आपल्याला वाईट वाटेल, परंतु वस्तुस्थिती तशी आहे. अरबी समुद्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या आंतरराष्ट्रीय स्मारकाची घोषणा आपणच देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्री असताना केली. गिरीशजी आपण पण तेव्हा मंत्रिमंडळात होता. पंतप्रधान महोदयांच्या हस्ते भूमिपूजन जलपूजन आपण केलं. तो सत्तेचा तुमचा 5 वर्षाचा काळ गेला, आताचा 7-8 महिन्याचा काळ गेला. त्या स्मारकाविषयी साधा उल्लेख देखील आपण काढला नाही, हे वस्तुस्थिती आहे. खरं तर मधी मी बघत होतो मुंबईमध्ये सारखी शेलार साहेब हेलिकॉप्टर एक सारखं फिरत होतं. मलाही काही कळेना की आज सारखं का हेलिकॉप्टर फिरतंय, तर मला कळलं की आढावा घेतला जातोय. पंतप्रधानांनी आता पंतप्रधानांना पुढच्या वर्षी 10 वर्ष होतील. त्यांनी त्या काळामध्ये वेगवेगळ्या राज्यामध्ये कुठं कुठं काय काय भूमिपूजन केलेली आहेत, त्याची कामं कशी चाललेली आहेत हे बघण्याकरता खास दिल्लीवरून एक हेलिकॉप्टर इकडे पाठवलेलं होतं. आणि ते 10-10 समुद्रात वेगवेगळ्या ठिकाणी जायचं गिरीशजी, पण कुठं स्मारकच दिसत नव्हतं. भूमिपूजन केलं ते 10-10 जायचे की अशी काय लाट आली, असं काय वारं आलं, असं काय सुनामी लाट आली. महाराजांचं स्मारक गेलं कुठं? ते पुन्हा तिथनं म्हणायचे आहोत इथं सापडत नाही. अरे तुम्ही नीट बघा कसं सापडत नाही, तिथं भूमिपूजन केलंय साहेबांनी आपल्या. काय साहेबांचं ते महाराजांचं स्मारक काही सापडलं नाही. अरे ही तुमची अवस्था काय गप्पा मारता? युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराजांचे त्या काळामध्ये 2014 फोटो लावले आणि मतं घेतली. मतं घेण्याच्या करता शिवाजी महाराज तुम्हाला आठवतात. स्मारक देखील घाईघाईनं का केलं? भूमिपूजन की निवडणुकीची मतं पाहिजे होती. तुम्हाला माहितीये की 350 वर्ष झाली तरी देखील महाराजांचं नाव घेतल्यानंतर उभा महाराष्ट्र नतमस्तक होतो, दैवत मानतो. आणि हे सगळं डोळ्यासमोर ठेवून तुम्ही करण्याचा प्रयत्न करता. सांगा ना 6 महिन्यात का नाही तुमच्या चेनी पाहिलं? 5 वर्ष झालं नाही, आताही झालं नाही, काय त्याचं कारण आहे? 2.5 वर्ष आम्ही केलं. आम्ही भूमिपूजन आम्ही नाही केलं, तुम्ही केलं. एक मिनिट. त्याच्यामध्ये भूमिपूजन तुम्ही केलेलं होतं, निर्णय तुम्ही घेतलेला होता, त्याच्या संदर्भात पंतप्रधानांना तुम्ही बोलवलं. आमच्या बोलवण्यामुळे अध्यक्ष मोदी पंतप्रधान साहेब आले नाही, त्यांचाही आम्ही आदरच करतो. परंतु अशा पद्धतीनं बोलवायचं आणि भूमिपूजन करून परत तिथं डुंकून पण बघायचं नाही, हा कुठलं राजकारण? हे कुठलं कामकाज?